ಕೈ ಹೌ ಲೈನ್ ಲೈಟ್ ಅಂಡ್ ಕ್ರಿಯೇಟಿವ್ ವಿಡಿಯೋ ಇತ್ತ ಸರ್ ಬರ್ಕ ಸರ್ ಅತ್ತ ಲೈನ್ ಲೈಟ್ ಕ್ರಿಯೇಟಿವ್ ಸ್ಟುಡಿಯೋಲಾ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಕರ ಆನಿ ಹಿ ಘಂಟಿ ದಾಬಾಯ್ಲಾ ವಿಸ್ರು ನಕ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಕರ ಲೈನ್ ಲೈಟ್ ಕ್ರಿಯೇಟಿವ್ ಸ್ಟುಡಿಯೋ भक्तीच्या वाटेवर गाव तुझे लागले, भक्तीच्या वाटेवर गाव तुझे लागले, आशीर्वाद घेण्यास मन माझे थांबले, तुझ्या भक्तीचा झरा असाच वाहू दे पांडुरंगा, माझ्या माणसांना नेहमी तुझ्या सहवासात राहू दे। आळंदीहून निवृत्ती ज्ञानदेव सोपान आणि मुक्ता ही चार भावंड जेव्हा पहिल्यांदा पंढरपूरला आली त्यावेळी विठोबाचं दर्शन घेताना त्यांना खूप आनंद झाला। या आनंदाचं वर्णन करताना शेजारी उभा असलेल्या मुक्तेला ज्ञानदेव म्हणाले, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी। मुक्तेला ते प्रेमाने साजणी असं म्हणत, तेव्हा मुक्ता त्यांना म्हणाले की दादा, विठोबाचं रूप पाहून तुम्ही सुखी झालात, पण इतर लोकांना विठोबाचं दर्शन घेतल्यावर खरं सुख का नाही हो मिळत? तुम्ही म्हणता तो हा विठ्ठल बरबा, तो हा माधव बरबा, पण इतरांना असं का नाही वाटत? त्यावर ज्ञानोबा म्हणाले, मुक्ते बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठले आवडी। अगं पूर्वजन्मीची पुण्याई असेल तरच ईश्वराची आवड उत्पन्न होते, म्हणजे नीतीधर्मांचं आचरण, ईश्वराची उपासना आणि शुद्ध मनानं जीवनाची वाटचाल केली असेल तरच या जन्मी ईश्वराची आवड निर्माण होऊ शकते। आणि म्हणूनच तुला सांगतो, सर्व सुखाचे आगर हा विठोबा आहे। हा विठोबा केवळ मूर्तीत नसून तो चराचरांमध्ये भरलेला आहे। हा अनुभव ज्ञानेश्वराने घेतला, त्यावेळी ते म्हणतात, अजी सोनी याचा दिनू वर्षे अमृताचा घनू हरी पाहिला रे। ते सुख काय आहे याची आपल्याला कल्पनाच नसते। तुकारामांनी जेव्हा हा अनुभव घेतला तेव्हा त्यांनी अभंग लिहिला, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाचे। तर नामदेव म्हणतात, सुखाचे हे सुख श्रीहरी मुख पाहता भूक पाहान गेली। संत अमृतराय ते म्हणतात, अजी मी ब्रह्म पाहिले अगणित सुरगण वर्णिती जासी कटिकर नटसम चरण विटेवरी। अजी मी ब्रह्म पाहिले जाता पंढरीसी सुख वाटे जीवा आनंदे केशवा भेटलासी। संत सेना महाराजांची ही उक्ती। आपण पाहतो सर्व संतांना विठोबाला बघून सगळ्यांनाच अत्यानंद होतो। असा आनंद आपल्याला मिळण्यासाठी ज्ञानेश्वर महाराज आपल्याला सांगत असतात, संतांचे संगती मनोमार्ग गती अकळावा श्रीपती येणे पंथे। संतांची संगत त्यांचे ग्रंथ यामुळे मन निर्मळ होतं आणि मन निर्मळ झालं की ईश्वराची आवड उत्पन्न होते। आणि म्हणूनच तुकाराम महाराज म्हणतात, काय वाणू मिया संतांचे उपकार मज निरंतर जागविती। या सर्व संत महंतांना नमन करून यानंतरचं सावळ्या विठ्ठलाचं वर्णन करणारं एक सुंदर भक्तिगीत पंडित गिरीश जोशी यांच्या स्वरात। पांडुरंगा
Thank you.
तुका भणे एका देहाचे अवयव, तुका भणे एका देहाचे अवयव, तुका भणे एका देहाचे अवयव, सुख दुःख जीव भोग पावे, सुख दुःख जीव भोग पावे, विष्णुमय जग विष्णुमय जग विष्णुमय जग विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदा भेद भ्रम, भेदा भेद भ्रम अमंगळ, विष्णुमय विष्णुमय जग विष्णुमय जग विष्णुमय जग विष्णुमय जग संत तुकारामांची ही रचना. कधीकधी मला असं वाटतं की आपण खरंच खूप भाग्यवान आहोत, आपल्याला या मराठवाड्याच्या भूमीमध्ये जन्म लाभलेला आहे, कारण ही भूमी संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. त्यांच्या वास्तव्याने पदस्पर्शाने पावन झालेली पुनित झालेली अशी ही भूमी, आणि त्यांचे सगळे संस्कार आम्हा सगळ्यांवर आहेत, आणि म्हणून आम्ही अत्यंत भाग्यवान आहोत. या सगळ्या संत महंतांना नमन करून